नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण दगडी पोह्यांचा अतिशय कुरकुरीत आणि संपेपर्यंत मऊ न पडणारा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. बऱ्याचदा केलेला चिवडा अगदी लवकर मऊ पडतो, तर हा चिवडा मऊ पडू नये म्हणून यामध्ये मी तुम्हाला टिप्ससुद्धा सांगितलेली आहे. चला तर कुरकुरीत आणि चविष्ट असा वेगळ्या मसाल्याचा दगडी पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते बघूया. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. दगडी पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो दगडी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला कडक उन्हामध्ये ताटात ठेवून वाळवून घ्यायचे आहेत. त्यानंतर चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. इथे मी चाळणीतच हे पोहे ठेवलेले आहेत आणि यामध्ये जर काही कचरा असेल किंवा खराब पोहे असतील तर ते काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर या अर्धा किलो चिवड्यासाठी आपण इथे एक पाव म्हणजे 250 ग्राम शेंगदाणे वापरणार आहोत. आवडीनुसार शेंगदाणे आपण कमी घेऊ शकता, परंतु अगदी विकतसारखा छान असा कुरकुरीत चविष्ट चिवडा होण्यासाठी या प्रकारचं प्रमाण जर घेतलं तर योग्य राहील. सोबतच इथे घेतलेला आहे मी एक प्लेट भरून कढीपत्ता, अंदाजे साधारण 50 ग्रॅम असू शकेल किंवा या प्रकारे तुम्ही आवडीन तसा घेऊ शकता. सोबतच इथे आपण घेतलेले आहेत लसूण पाकळ्या. या प्रकारे आपण काप करून घेतलेले आहेत. साधारण 20 ते 25 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. तळलेला लसूण चिवड्यामध्ये खूप छान लागतो. पोहे खाण्याच्या चमच्याने इथे मी मसाला घेतलेला आहे साधारण 4 चमचे. जे आपलं 50 ग्रामचं पॉकेट असतं विकतचं सुहाना मसाला, तो इथे मी वापरत आहे. सोबतच इथे आपण घेतलेली आहे 3 चमचे. पोहे खाण्याच्या चमच्याने हे प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे. तर 3 चमचे इथे मी हळद घेतलेली आहे. 4 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर इथे 2 चमचे आपण मीठ घेतलेलं आहे आणि मनुका घेतलेले आहेत. इथे साधारण आपण अर्धी वाटी मनुका घेतलेल्या आहेत. सोबतच पिठी साखरसुद्धा घेतलेली आहे. पिठी साखर इथे मी 9 ते 10 चमचे घेतलेली आहे. छान चव येते चिवड्याला. आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. सोबतच आपण इथे घेतलेले आहेत काजू. साधारण इथे 15 ते 20 काजूचे तुकडे मी घेतलेले आहे आणि एक प्लेट इथे मी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेला आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायचा, कपड्याने पुसून घ्यायचा आणि त्यानंतर आपण तो चिवडा बनवण्यासाठी वापरायचा आहे. तर आता सर्वप्रथम आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे थोडी मोठी. त्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे. साधारण मी 1 किलो तेल घातलं असेल. आता यामध्ये आपल्याला या प्रकारची जाळी ठेवायची आहे. तळण्यासाठी वापरतो ती, तुम्ही याला चाळणीसुद्धा म्हणत असाल. सर्वप्रथम तेल छान गरम झालं की यामध्ये आपण काजू तळून घेऊया. कारण पोहे अगोदर तळले तर मग हे तेल काळसर होतं आणि मग बाकीचे साहित्य आपल्याला यामध्ये तळावंसं वाटत नाही. म्हणून आपण सुरुवातीला हे सर्व साहित्य वरचं तळून घेणार आहोत आणि शेवटी मग पोहे तळणार आहोत. इथे आपले काजू तळून झालेले आहेत. यामध्ये आता आपण मनुकासुद्धा तळून घेऊया. इथे मी अर्धा किलो चिवड्याचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. यापेक्षा जर तुम्हाला आणखी हे पदार्थ वाढवून घ्यायचे असले तर तुम्ही आणखीसुद्धा आवडीनुसार घेऊ शकता. मनुका आपल्याला छान अगदी फुगेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. या प्रकारे मनुका छान टम्म फुगल्या की छान तळल्या गेल्या तसं समजायचं. मनुका काढून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला घालायचे खोबऱ्याचे काप. खोबऱ्याचे काप या प्रकारे मीडियम साईजचेच घ्यायचे. फारसे जाडसर आणि फारसे पातळसर असे काप घ्यायचे नाही. पातळ काप जर घेतले तर मग ते लगेच जळतात आणि जाडही काप वापरले तर ते मधून थोडे कच्चे राहतात. बघा, खोबरं आपण या प्रकारे थोडंसं चमच्याने हलवत असं छान तळून घ्यायचं आहे अगदी ब्राऊन रंगावर. खोबऱ्यामुळे चिवडा खूप छान लागतो. बरेच जण खोबऱ्याची पावडरसुद्धा चिवड्यामध्ये घालतात. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे तळलेलं खोबरं मिक्सरमध्ये छान असं बारीक करून सुद्धा यामध्ये घालू शकता. परंतु मला या प्रकारे खोबऱ्याची कापच चिवड्यामध्ये आवडतात, त्यामुळे मी नेहमीच अशी काप चिवड्यामध्ये घालत असते. बघा, खोबरं छान तळून झालंय, काढून घेऊया. आता यामध्ये मी घालते आहे शेंगदाणे. शेंगदाणे तळले की छान असे चविष्ट लागतात आणि दाताखाली आल्यानंतर सुद्धा एक छान अशी चव लागते शेंगदाण्याची. अगदी तुम्ही पोह्यांमध्ये सुद्धा या प्रकारचे तळून शेंगदाणे घातले तर पोहे खूप चविष्ट लागतात. या प्रकारे बघा, आपल्याला चमच्याने हलवत हलवत थोडेसे अगदी गोल्डन रंगावर येईपर्यंत आणि छान असा पापुद्रा त्या शेंगदाण्याचा निघेपर्यंत ते तळायचे आहेत. फारसे काळसर पण आपल्याला करायचे नाहीत, नाहीतर मग त्यांची चव जळल्यासारखी वाटते. तर इथे मी शेंगदाणे साधारण 250 ग्रॅम घेतलेले आहे
आवडीनुसार आपण यासारखेच शेंगदाणे कमी किंवा जास्त वापरू शकता. बघा, शेंगदाण्यांचा रंग चेंज झालेला आहे, सालसुद्धा सुटायला लागलेली आहे. तर आता हे तळले गेले तसं समजायचं आणि हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता आपण तेलात घातलं आहे लसूण या प्रकारे छान असा पातळसर काप करून घ्यायचा आहे. मी इथे आडवे काप केलेले आहेत, आपण इथे लांबट उभट कापसुद्धा करू शकता. या प्रकारे चमच्याने हलवत अगदी छान असा कुरकुरीत होईपर्यंत हा लसूण तळून घ्यायचा आहे. लसूण ओला आहे त्यामुळे तळायला वेळ लागतो. या तळलेल्या लसूणची आपण पावडर करून सुद्धा या चिवड्यामध्ये घालू शकता. याचप्रमाणे तुम्ही इथे कांदासुद्धा चिवड्यामध्ये वापरू शकता. कांदासुद्धा आपण लांबट काप करून छान असा उन्हामध्ये कापड बांधून ताटामध्ये वाळवून घेतला आणि तो पण तळून टाकला चिवड्यामध्ये तर खूप छान लागतो. लसूण इथे तळून झालेला आहे तर आपण काढून घेऊया. याबरोबरच आपण इथे कढीपत्तासुद्धा तळून घेतलेला आहे. कढीपत्ता तळायला सुद्धा साधारण 7 ते 8 मिनटं लागतात. अगदी वाळलेला छान असा कुरकुरीत होईपर्यंत हा कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे. तळलेला कढीपत्ता आपण काढून घेऊया आणि यातच आपल्याला आता कोथिंबीरसुद्धा तळून घ्यायचं आहे. कोथिंबीर तळायला मात्र कढीपत्त्यापेक्षा जास्त वेळ लागतो, कारण तो खूप ओला असतो, त्याच्या काड्या ओलसर असतात. साधारण 10 मिनटं आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत हा तळून घ्यायचा आहे. जर आपण कढीपत्ता व्यवस्थित तळला नाही किंवा कोथिंबीर व्यवस्थित तळला नाही तर आपला चिवडा मऊ पडू शकतो. बघा, कोथिंबीर तळल्यानंतर आपल्याला क्वांटिटीने कमी झालेला दिसत आहे. तर इथपर्यंत साधारण 10 मिनटापर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर हा कोथिंबीर अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कारण कोथिंबीर जर कच्चा राहिला किंवा छान तळला गेला नाही तर आपला चिवडा हा मऊ पडू शकतो. म्हणून आपण थोडंसं शांततेने हा कोथिंबीर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कोथिंबीरने चिवड्याची चव अगदी अप्रतिम लागते. आपण बघितलं असेल की बाहेर जेव्हा आपल्याला हा चिवडा छान असा सजवलेला असतो तर त्यावर तळलेला कोथिंबीर कढीपत्ता घातलेला असतो, त्यामुळे आपलं लक्ष तो आकर्षित करून घेतो. म्हणून आपण या ठिकाणी कोथिंबीर या चिवड्यामध्ये अवश्य घाला. आता सर्व जिन्नस तळून झालेत तर 1 मिनिटभर आपण हे तेल छान असं कडकडीत गरम होऊ दिलेलं आहे आणि त्यानंतर चाळणीत जेवढं तेल येणार त्यानुसारच अगदी थोडे थोडे पोहे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि पोहे छान असे मोकळे तळून घ्यायचे आहेत. तर आपला चिवडा जर आपल्याला लवकर मऊ पडू नये किंवा असा कडक वाटत असेल तर या प्रकारे तुम्ही तेलाच्या क्वांटिटीनुसार थोडे थोडेच पोहे अगदी मोकळ्या तेलात तळून घ्यायचे. म्हणजे पोह्यांचा हा प्रत्येक जो दाणा आहे तर तो छान असा अगदी मोकळा तळला जातो आणि मग तो छान असा कुरकुरीत लागतो आणि मऊ पण पडत नाही. जर आपण बाहेर चिवडा घेतला तर आपण बघितलं सुद्धा असेल की हलवाई अगदी भरपूर तेलामध्ये हे पोहे थोडे थोडे करून तळत असतात. म्हणजे ते छान मोकळे तळले जातात आणि त्यामुळे खूप छान असे मोठे मोठे फुलतात आणि मग कुरकुरीतसुद्धा लागतात. आता या पद्धतीने इथे मी सर्व अर्धा किलो पोहे तळून घेणार आहे. तर या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की पोहे 2 प्रकारचे असतात. दगडी पोहे हे नेहमी तळलेल्या चिवड्यासाठीच वापरतात आणि पातळ पोहे मात्र आपण भाजून त्याचा चिवडा बनवू शकतो. तर भाजलेल्या पोह्यांचा म्हणजे पातळ पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा याची रेसिपी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. आता यावर्षी आपण या प्रकारचा चिवडा बघणार आहोत जो की फार चविष्ट होतो. तर या पद्धतीने इथे मी अर्धा किलो पोहे तळून घेतलेले आहेत आणि सर्व पोहे इथे मी टिश्यू पेपरवर काढून घेणार आहेत. तर इथे टिश्यू पेपरवर बघू शकताय पोह्यांमधील तेल बरंचसं निघालेलं आहे. आता चिवडा मिक्स करण्यासाठी आपल्याला थोडं मोठं ताट किंवा स्टीलची आपल्याकडे टोपली असेल मोठी तर ती वापरायची आहे. इथे मी एक मोठी टोपली घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला अगदी मोकळा चिवडा मिक्स करता येईल. इथे आपण हा तळलेला टिश्यू पेपरवरील चिवडा या टोपल्यामध्ये घातलेला आहे आणि यातच आता आपण उरलेले सर्व मसाले आणि उरलेले सर्व तळलेले जिन्नससुद्धा घालणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला मसाला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे आणि मग तो घालायचा आहे. तर इथे मी ज्या कढईमध्ये आपण चिवडा तळला त्यातील 1 मोठा चमचा तेल घेतलेला आहे एका वाटीमध्ये आणि त्यातच मी चिवडा मसाला, लाल तिखट, हळद पावडर घातलेली आहे आणि ते छान चमच्याने मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता हा मिक्स केलेला तळलेला मसाला आपल्याला सर्वप्रथम या पोह्यांवर घालायचा आहे
हा पोह्यांवर या प्रकारे सर्वप्रथम मसाला घातला तर या पोह्यांना छान असा रंग येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. बाकीचे जे जिन्नस आहे तळलेले ते आपण नंतर घालणार आहोत. तर या पद्धतीने हा मसाला थोडासा गरम आहे त्यामुळे आपण 2 चमच्यांच्या मदतीने मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर हाताने हा चिवडा असा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये हे मसाल्याचे गोळे राहायला नको, हाताने हा व्यवस्थित मिक्स करता येतो. आता या ठिकाणी आपला हा चिवडा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर यातच आपल्याला तळलेले जे बाकीचे साहित्य आहे जसे की खोबरं, शेंगदाणे, मनुका, काजू, कोथिंबीर आणि कढीपत्ता तो सुद्धा मिक्स करायचा आहे. म्हणजे आपला चिवडा या प्रकारे असं छान दिसायला लागेल. तर या ठिकाणी मिक्स करतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे त्यामुळे सॉरी. आता इथे बघा आपला हा चविष्ट कुरकुरीत असा हा अगदी बाहेर विकत मिळतो त्यापेक्षाही चविष्ट असा चिवडा तयार झालेला आहे. आपण यामध्ये मीठ आणि पिठी साखर सुद्धा मिक्स केलेली आहे. जर आपल्याला गोड आवडत नसेल तर आपण यामध्ये पिठी साखर घालू नये किंवा यातील अर्धी पिठी साखर म्हणजे आपण 9 चमचे साखर वापरली होती, साधारण 9 ते 10 चमचे, त्यातील आपण निम्मे साखर वापरली तरीही चालेल. आता हा झाला आपला फक्त दगडी पोह्यांचा चिवडा. जर आपल्याला यामध्ये मुरमुरे आवडत असतील तर आपण साधारण 250 ग्रॅम मुरमुरे छान कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत आणि मग या चिवड्यामध्ये मिक्स करायचे आहे. तर आपण हळदीचं प्रमाण चिवड्यामध्ये भरपूर घेतलेलं आहे त्यामुळे तुम्ही मुरमुरे भाजताना त्यामध्ये हळद घालू नका. जेव्हा आपण हा चिवडा मुरमुऱ्यांसोबत मिक्स करू त्यानंतर बघा मुरमुऱ्यांना खूप छान असा हळदीचा रंगसुद्धा येतो, म्हणजे ते छान मिक्स होतात. तर इथे तयार आहे आपला कुरकुरीत असा दगडी पोह्यांचा चिवडा. या चिवड्याची चव घेतल्यानंतर नक्कीच तुम्हाला विचारतील की हा चिवडा कसा बनविला. तर आय होप आजची ही चिवड्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. त्याचबरोबर आपल्या काही कमेंट्स असतील तर त्यासुद्धा कळवा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. यासारख्याच वेगवेगळ्या स्नॅक्स रेसिपीज, दिवाळी रेसिपीज मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. चॅनल लोगोवर क्लिक करून त्या सर्व रेसिपीज तुम्ही बघू शकता. त्या रेसिपीजसुद्धा नक्कीच तुम्हाला आवडतील. आता हा चिवडा साठवायचा कसा, तर एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये किंवा आपल्याकडे स्टीलचा डबा नसेल तर प्लास्टिकच्या बरणीमध्ये खाली टिश्यू पेपर घालायचे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला हा चिवडा ठेवायचा आहे. चिवडा छान कुरकुरीत राहतो आणि आपण टिश्यू पेपर वापरलेला आहे त्यामुळे एक्स्ट्राचं तेल चिवड्यामधलं निघालेलं आहे, त्यामुळे तेलाचा वाससुद्धा चिवड्याला येत नाही. तर असा हा चविष्ट चिवडा फक्त दिवाळीलाच नव्हे तर इतर वर्षभर केव्हाही जेव्हा तुमची इच्छा होईल तेव्हा किंवा आपल्या मुलांसाठी सुद्धा तुम्ही बनवून साधारण 15 दिवस ते 3 हप्त्यांपर्यंत स्टोअर करू शकता. अगदी सर्वांना आवडेल असा हा चिवडा आहे. तर मग बनवा हा पटकन चिवडा आणि तुमचे अभिप्राय पण द्या. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.